हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल. आज आपण कुठली रेसिपी बघणार नाही, तर बघणार आहोत किचनमधला अत्यंत महत्त्वाचा असा घटक, तो म्हणजे आपला मसाल्याचा डब्बा. तर हा मसाल्याचा डब्बा कसा ऑर्गनाईज करायचा किंवा मी माझा मसाल्याचा डब्बा कसा ठेवते, हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत, अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इथं मी माझा मसाल्याचा डब्बा घेतला आहे. सिंपल डब्बा आहे स्टीलचा. तर आता काय करायचं, सर्वात आधी डब्याच्या खालती आपण एक पेपर, मी इथं टिश्यू पेपर घेतला आहे, त्याला गोल कट करून ठेवला आहे. तुम्ही याचऐवजी आपला साधा न्यूजपेपर ठेवला तरी चालतो. म्हणजे काय होतं, रोजच्या वापरात घाई गडबडीत आपण मसाले टाकताना वापरताना सांडल्या जातात आणि हळदीचे ह्याचे डाग आपल्या डब्याला लागतात. त्यामुळं असा पेपर टाकला की डब्बा कधी पेपर चेंज केला तर साफ राहतो. आता दुसरं म्हणजे आपण आपल्या ज्या मसाल्याच्या डब्याच्या वाट्या असतो, तर त्यात कधी आपला मसाला किंवा जिरी मोहरी संपली तर आपण ती भरतो. तर ती भरताना काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये ती वाटी सेपरेट ठेवून अशा पद्धतीने आपण जे आपलं काही सामान संपलं आहे तर ते भरून घ्यायचं. डब्यात ठेवून भरल्यानंतर काय होतं, सांडला जातो, परत डब्बा खराब होतो. आता इथंच तुम्ही बघू शकता, तर इथं माझी हळद भरताना सांडली, तर हीच मी डब्यात भरली असती तर तिथंही सांडली असती. अशाच पद्धतीने बाकीचे जिन्नसही भरून घ्यायचे. आणि हो, आज चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपल्या इथं जिरं भरून झालं आहे, तर मी सगळ्या मसाल्यांच्या वाट्या भरल्यात. तर आता या डब्यामध्ये आपण त्या ठेवून घेणार आहोत. तर इथं मी सर्वात आधी हळदीची जी वाटी आहे ती भरून ठेवली आहे. त्यानंतर जिरे, मोहरी, म्हणजे जे जे आपल्याला आवश्यक असतात त्या त्या गोष्टी आपण या रेग्युलर लागणाऱ्या डब्यात ठेवणार आहोत. लाल तिखट, आणि मला इथं सकाळी उपमा वगैरे करताना उडदाची डाळ फोडणीसाठी लागते, म्हणून मी त्याची एक वाटी ठेवली. आणि आपला एक गरम मसाला. तर मधली जी जागा आहे तिथली वाटी मी काढून ठेवली आहे. तर ती कशासाठी, तर मी त्या ठिकाणी माझी हिंगाची डबी ठेवते. हिंग रोज फोडणीत लागतो आणि ह्या हिंगाच्या डब्बीत मी एक छोटा चमचाही ठेवला आहे, की त्याचा वेगळा चमचा असला की तो इतर ह्याला लागत नाही. आणि डब्बीत का हिंग ठेवायचा, जर हिंग तुम्ही ओपन ठेवला तर सगळ्या मसाल्यांना त्याचा वास लागतो, म्हणून ज्या डब्बीत आणला आहे तीच डब्बी तिथं ठेवायची. आणि या बाकीचे मसाले घेण्यासाठी मी इथं एकच चमचा ठेवला आहे. तर एक चमचा पुरेसा आहे, प्रत्येकाला वेगवेगळे ठेवण्याची गरज नाही. तर इथं मला उडदाची डाळ लागती, तुम्ही त्याच ठिकाणी तुमचा आणखीन दुसरा एखादा जिन्नस की जो तुम्हाला रोज लागत असेल तो तुम्ही इथं ॲड करू शकता. प्रत्येकाची गरज नीड ही वेगळी असू शकते. तर मला ह्या रेग्युलर बेसिसवर ह्या गोष्टी लागतात, म्हणून ह्या डब्यामध्ये मी ज्या ज्या रोज लागतात त्याच गोष्टी ठेवल्या आहेत. तुम्ही तुमच्या घरातला मसाल्याचा डब्बा कसा ऑर्गनाईज करता किंवा तुमच्याकडे काही काही टिप्स असतील तर मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आता हा माझा रेग्युलर लागणारा मसाल्याचा डब्बा इथं तयार झाला आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथं मीठ मी ठेवलं नाही. तर मीठ आपल्याला कधीही स्टीलच्या भांड्यात ठेवायचं नाही, त्यामुळं काय होतं, भांड्याला चिरा पडतात आणि थोडं मॉइश्चरही तयार होतं. त्यामुळं मी इथं मीठ एक वेगळ्या काचेच्या बरणीत ठेवलं आहे आणि त्यातही मी एक प्लॅस्टिकचा चमचा ठेवला आहे. स्टीलचा चमचा ठेवला की तोही काळवंटो किंवा एक ओलसरपणा येतो. काही दिवसांपासून आम्ही आमच्या रोजच्या जेवणात हे हिमालयन सॉल्ट वापरतो. आपल्या नेहमीच्या मिठापेक्षा ह्याचं जरा आरोग्यदायी आहे आणि आता इझिली हे प्रत्येक दुकानात तुम्हाला मिळून जातं, म्हणून शक्य असेल तर तुम्ही याचा वापर करा. आता हे झालं माझ्या रोज लागणाऱ्या मसाल्याच्या डब्याबद्दल. तर आता मी आणखीन एक माझा मसाल्याचा डब्बा ठेवते, तो म्हणजे हा. तर यामध्येही मी असे छोटे छोटे डब्बे ठेवले आहेत. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की यात राधिकाने ठेवलं आहे काय. तर हा जो डब्बा आहे हा आहे जे आपले गरम मसाले असतात तर त्याचा. तर त्यासाठी मी इथं या छोट्या छोट्या डब्या घेतल्यात. काही एक दोन डब्या मला हळदी कुंकवाला मिळाल्या होत्या, तर त्याही मी इथं ठेवल्या आहेत. तर आता मी हे पहा, यात अशा पद्धतीने आपले गरम मसाले ठेवले आहेत. तुम्हाला जे जे गरम मसाले लागतात ते सगळे असे मी या पद्धतीने ठेवून दिले आहेत.
आता ही खसखस आहे किंवा जे काही आपले लागतात गरम मसाले, कधी आपण पुलाव करतो किंवा काही स्पेशल रेसिपी असेल किंवा अगदी इथं मी या माझ्याकडे थोड्या मगज बीज होत्या त्याही ठेवल्या होत्या किंवा दालचिनी, असे जेवढे जेवढे घरात गरम मसाले आहेत की जे आपल्याला रोज लागत नाहीत, कधीतरीच क्वचित लागतात आणि याची क्वांटिटी आपल्याला कमीच लागते. खूप जास्त काय आपण याचा वापर करत नाही, म्हणून अशा छोट्या छोट्या डब्यांमध्ये मी हे स्टोअर केले आहेत. तर इथं 2 डब्या माझ्या थोड्या एक मोठ्या साईजच्या आहेत, तर त्यात मी थोडा जास्तीचा जो आहे तो गरम मसाला तो ठेवला आहे आणि एकात तमालपत्र जे असतात आपले ते ठेवलेत. म्हणजे कधीही आपल्याला पुलाव वगैरे काही करताना एकाच डब्यात सगळे गरम मसाले भेटून जातात. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की डब्यात हे ठेवले, पूर्वी मी आपले जे पॅकेट आणले की ते ठेवून द्यायचे ह्याच डब्यात, परंतु व्हायचं काय की सगळे मिक्स व्हायचे, काहीतनं सांडायचं, म्हणून ही छोट्या डब्यांची आयडिया मी केली. आणि दुसरी मेन गोष्ट म्हणजे यांना झाकणं आहेत, कारण हे प्रत्येक गरम मसाल्यांचा एक वेगळा सुगंध असतो की जो प्रत्येकाचा वेगळा असतो आणि झाकण लावलं तर तो आपल्याला तसाच कायम टिकून राहतो. त्यामुळं ही जी गरम मसाले त्यांचा फ्लेवर हा कायम टिकून राहण्यासाठी मी याला झाकण लावून असे छोटे छोटे डब्बे केलेत आणि व्यवस्थितही राहतात, सुटसुटीतही राहतात. आपल्याला जे लागल ते आपण घेऊ शकतो. डब्बाही दिसायला छान राहतो, मसालेही चांगले जास्त दिवस टिकतात, जाळी वगैरेही काही लागत नाही आणि मेन म्हणजे त्यांचा आरोमा टिकून राहतो. तर अशा पद्धतीने मी माझा हा गरम मसाल्याचा डब्बा ऑर्गनाईज करते. तर हे दोन्ही माझे मसाल्यांचे डबे मी अशा पद्धतीने ऑर्गनाईज करते. यात काही तुमच्या आणखी टिप्स असतील तर कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि माझ्या ह्या छोट्या छोट्या टिप्स आवडल्या असतील तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. थँक्यू.